Welcome all of you in this human anatomy and physiology lecture session. So today we are going to discuss our new topic, that is endocrine system. So this is the last topic from your our syllabus. Okay, once we completed with this topic, we have end up with our first year human anatomy and physiology syllabus session. Okay, so this endocrine system means what? This consists of glands and group of capillary which facilitate the diffusion of hormone to the bloodstream. So endocrine system ही बेसिकली हार्मोनच्या रिलेटेड असते आणि ही सिस्टीम मध्ये काय काय प्रेझेंट असतात तर हार्मोन सिक्रेट करणाऱ्या ह्या बॉडीमधल्या ग्लँड्स असतात. ह्या ग्लँड्स काय करतात, त्या आपल्या डक्ट थ्रू आणि कॅपिलरी थ्रू जे काय हार्मोन्स आहेत ते काय करतात, ब्लड स्ट्रीम मध्ये सिक्रेट करतात. आणि ही जी हार्मोन्स आहेत ती बॉडीच्या आपल्या वेगवेगळ्या ज्या प्रोसेसेस आहेत त्या प्रोसेसेस मध्ये हेल्प करण्यामध्ये काय करत असतात, मदत करत असतात. ओके, सो these are the endocrine system which consist of glands and group of capillary which facilitate the diffusion of hormones to the blood stream. Then what is meant by endocrinology? Okay, so endocrinology means what? Basically it is the study of effect of different hormone secreted by the endocrine gland. क्रायनोलॉजी, लॉजी म्हणजे स्टडी, तर एंडोक्रायनोलॉजी म्हणजे काय की जे वेगवेगळे हार्मोन्स बॉडीमध्ये सिक्रेट केले जातात त्याचा बॉडीवरती काय काय परिणाम होतो याचा स्टडी करणं म्हणजे काय, एंडोक्रायनोलॉजी. देन व्हॉट इज मीन बाय ग्लँड्स? So glands means what? The organ present in the body which is secrete certain substance or chemical which is used for the discharge into surrounding or used by the body. अशा ऑर्गन आहे बॉडी मधला की जो काय करतो, काही सर्टन केमिकल्स सिक्रेट करतो आणि जी केमिकल्स बॉडी काय करते, आपल्या सराउंडिंगसाठी यूज करते किंवा बॉडीच्या व्हेरियस ॲक्टिव्हिटीसाठी यूज करते, त्या ऑर्गनला ग्लँड्स असं म्हटलं जातं. सो ग्लँड्स इन अ ऑर्गन विच सिक्रेट पर्टिक्युलर केमिकल सबस्टन्स फॉर यूज इन द बॉडी और फॉर डिस्चार्ज इन टू सराउंडिंग. आणि अशा 3 प्रकारच्या ग्लँड्स आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट आहेत, त्या म्हणजे एंडोक्राइन ग्लँड, एक्झोक्राइन ग्लँड आणि हेटेरोक्राइन ग्लँड. सो व्हॉट इज मीन बाय एक्झोक्राइन ग्लँड? सो एक्झोक्राइन ग्लँड्स आर द ग्लँड्स दॅट सिक्रेट देअर प्रोडक्ट इन टू डक्ट. एक्झोक्राइन ग्लँड म्हणजे काय की जे काही केमिकल त्या सिक्रेट करतात त्या सगळ्यात आधी त्या पहिल्यांदा डक्टमध्ये सिक्रेट करतात आणि त्यांच्या डक्टमधून ते ब्लडमध्ये येतं. ओके, त्या डायरेक्ट आपलं सिक्रेशन ब्लडमध्ये टाकत नाहीत, पहिल्यांदा डक्ट म्हणजे काय, जसं पाईप असतो पाण्याचा त्या प्रकारचा एक कॅनल असतो, त्याच्यामध्ये ते आपले सिक्रेशन टाकतात आणि त्याच्यानंतर ते सिक्रेशन ब्लडमध्ये येतं. त्या ग्लँड्सना एक्झोक्राइन ग्लँड असं म्हटलं जातं. त्याची एक्झाम्पल कोणती आहेत तर स्वेट ग्लँड म्हणजे आपल्या घामाच्या ग्रंथी, आपली सलायवरी ग्लँड, ओके, सलायवा सिक्रेशन करणारी, मॅमरी ग्लँड जी ब्रेस्टमध्ये असते, मिल्क सिक्रेट करते, स्टमक आणि लिव्हर, ह्या काय आहेत, एक्झोक्राइन ग्लँडची एक्झाम्पल आहेत. देन व्हॉट इज मीन बाय एंडोक्राइन ग्लँड? Endocrine gland are a ductless gland which release their secretion means hormones directly into blood. Endocrine gland म्हणजे अशी ग्लँड की जे काय करते, आपलं जे काही सिक्रेशन म्हणजे ज्यांना हार्मोन्स म्हणतात, ग्लँडच्या सिक्रेशनना हार्मोन्स म्हणतात, ते डायरेक्टली काय करतात, ब्लडमध्ये सिक्रेट करतात. ह्यांना डक्टची गरज नसते, या ग्लँड ह्या डक्टलेस असतात म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, एंडोक्राइन ग्लँड असं म्हटलं जातं. त्याची एक्झाम्पल काय काय आहेत तर पिट्युटरी ग्लँड, थायमस ग्लँड, आपली थायरॉइड ग्लँड, पॅराथायरॉइड ग्लँड, पॅनक्रियाजच्या इजलेट ऑफ लँगरहॅन्स की ज्या इन्सुलिन सिक्रेट करतात, ॲड्रिनल ग्लँड, पिनल ग्लँड, टेस्टिस इन मेल, ओव्हरीज इन फिमेल. दीज आर द एक्झाम्पल ऑफ endocrine gland. Then what is mean by heterocrine gland? These are the gland that perform both exocrine and endocrine function. For example pancreas. So अशी ग्लँड की जी काय करते, दोन्ही प्रकारे ऍक्ट होते, एक्झोक्राइन सुद्धा आणि एंडोक्राइन सुद्धा. गरज असेल तेव्हा कधी एक्झोक्राइन म्हणून ऍक्ट होते, कधी आपलं सिक्रेशन डक मध्ये टाकते, कधी आपलं सिक्रेशन डायरेक्ट ब्लड मध्ये टाकते. अशा ग्लँडना काय म्हटलं जातं, हेटेरोक्राइन ग्लँड्स असं म्हटलं जातं. एक्झाम्पल काय आहे त्याचं, पॅनक्रियास. देन हार्मोन्स म्हणजे काय तर हार्मोन्स हा ग्लँड कडून सिक्रेट केलं जाणारा एक केमिकल आहे की जे आपल्या ब्लडमध्ये रिलीज होतं आणि त्याच्या रिलीज झाल्यामुळं वेगवेगळ्या आपल्या सेलच्या ऍक्टिव्हिटी ज्या आहेत त्या काय केल्या जातात, कॅरीड आउट केल्या जातात. सो ग्लँड्स कडून सिक्रेट केलं जाणारं हे केमिकल्स आहे. सो हार्मोन्स मीन्स व्हॉट? हार्मोन इज अ केमिकल मॅसेंजर सिक्रेटेड बाय एंडोक्राइन ग्लँड इनटू blood stream carried away at distinct where it influence cellular activity.
हार्मोन हा असा केमिकल मॅसेंजर आहे की जो ग्लँडकडून ब्लड स्ट्रीममध्ये म्हणजे आपल्या ब्लडमध्ये सिक्रेट केला जातो आणि तिथून तो पुढे जिथे गरज आहे, जिथे सेल्युलर ॲक्टिव्हिटी कॅरीड आउट करण्याची गरज आहे, तिथे तो काय केला जातो, ट्रान्सपोर्ट केला जातो. त्या हार्मोन्सना, त्या सबस्टन्सला हार्मोन्स असं म्हटलं जातं. मग एक्झाम्पल काय काय आहेत हार्मोन्सची, तर वेगवेगळे एक्झाम्पल आहेत हार्मोन्सची आपल्या बॉडीमध्ये. ते म्हणजे ग्रोथ हार्मोन, थायरोट्रॉपिक हार्मोन किंवा थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन, कॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन, गोनॅडोट्रॉपिक हार्मोन, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन दॅट इज FSH, ल्युटेनायझिंग हार्मोन, ICH हार्मोन, लॅक्टोजेनिक हार्मोन की ज्याला प्रोलॅक्टिन सुद्धा म्हणतात, ऑक्सिटोसिन, अँटीडायुरेटिक हार्मोन, वॅसोप्रोसिन, थायरॉक्सिन, ट्रायआयडोथायरोनिन, कॅल्सिटोनिन, पॅराथ्रो हार्मोन, कॉर्टिसोल, कॉर्टिकोस्टेरॉन, कॉर्टिसोन, अल्डोस्टेरॉन, ॲड्रिनॅलिन, नॉर ॲड्रिनॅलिन, इन्सुलिन, ग्लुकॅगॉन, सोमॅटोस्टॅटिन, मेलाटोनिन, इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन and testosterone. So these are the certain hormones which are secreted in the body. Then what are the characteristics feature, means ideal features काय काय आहेत या हार्मोनची. सो हार्मोन ऍक्ट ऑन टार्गेट सेल बाय रेग्युलेटिंग रेट ऑफ स्पेसिफिक मेटाबॉलिक रिॲक्शन. सो जे हार्मोन्स रिलीज होतात ते काय होतात, ते आपल्या स्वतःच्या टार्गेट सेलवरती जाऊन ऍक्ट होतात आणि त्या सेलचा मेटाबॉलिक रेट जो आहे तो काय ते करतात, कंट्रोल करतात, रेग्युलेट करतात. हार्मोन्स रिक्वायर्ड इन स्मॉल अमाऊंट, आणि जे काय हार्मोन्स बॉडीसाठी लागतात ते अगदी कसे लागतात, अतिशय स्मॉल अमाऊंटमध्ये बॉडीला लागतात, तिचा लार्जर डोस लागत नाही. हार्मोन्स आर नॉट युटिलाइज फॉर एनर्जी प्रोडक्शन. हार्मोन्सचा कुठेही उपयोग हा एनर्जी प्रोडक्शनसाठी बॉडीमध्ये केला जात नाही. हार्मोन्स मे बी एक्साइटेटरी और इनिबिटरी इन देअर इफेक्ट डिपेंडिंग अपॉन देअर कॉन्सन्ट्रेशन अँड फिजिओलॉजिकल स्टेट. हार्मोन ही एकतर एखाद्या ऑर्गनला एक्साइट करतात किंवा एखाद्या ऑर्गनची ॲक्शन इनिबिट करतात. डिपेंड आहे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन काय आहे आणि त्यांची फिजिकल स्टेट सॉलिड आहे की लिक्विड आहे त्याच्यावरती त्यांचं हार्मोनची ॲक्टिव्हिटी ही डिपेंड असते. देन व्हॉट आर द डिफरन्स बिटवीन एन्झाईम्स अँड हार्मोन्स. हार्मोन्स आणि एन्झाईम मधला डिफरन्स काय. ओके, सो फर्स्ट एन्झाईम. स्ट्रक्चरली एन्झाईम्स आर प्रोटीन्स. एन्झाईम जे असतात ती काय असतात, स्ट्रक्चरली प्रोटीनस नेचर असतात. स्ट्रक्चरली हार्मोन्स आर नॉट प्रोटीन बट देअर सम ऑफ देम आर प्रोटीनस इन नेचर. एन्झाईम ही सगळी प्रोटीन नेचरमधली असतात, पण हार्मोन जी असतात ती सगळीच प्रोटीन नेचरमधली नसतात, तर काही जी आहेत ती प्रोटीन नेचरमधली असतात. आणि एन्झाईमचं युटिलायझेशन कसं असतं, तर एन्झाईम्स आर युटिलाइज ॲट अ साईट ऑफ प्रोडक्शन. एन्झाईम जे आहेत की जिथं त्यांचं प्रोडक्शन होतं त्याच साईटला एन्झाईम ही यूज केली जातात. पण हार्मोन्स कसं असतं, एका साईटला प्रोड्यूस होतात आणि दुसऱ्या साईटवरती जाऊन ती ॲक्ट होतात. सो हार्मोन्स आर प्रोड्यूस ॲट वन साईट अँड हॅव अ ॲक्शन ऑन अनदर साईट. Then enzyme are produced at cellular level, they perform function there itself. एन्झाईम जे आहेत ती त्या त्या सेलच्या मध्ये आतमध्ये सेल्युलर लेवलला तयार होतात आणि तिथं सेल्युलर लेवलची फंक्शन एन्झाईम परफॉर्म करतात. आणि हार्मोन जी आहेत दे आर सिक्रेटेड इन टू ब्लड अँड कॅरीड आउट ॲट अ साईट ऑफ ॲक्शन फॉर युटिलायझेशन. ती ब्लडमध्ये ग्लँड्सकडून सिक्रेट केली जातात आणि जिथे गरज आहे तिथे ती काय केली जातात, कॅरीड आउट केली जातात. देन हार्मोन आणि न्यूरो ट्रान्समीटर मधला फरक काय आहे, तर हार्मोन इज अ केमिकल मॅसेजर सिक्रेटेड बाय एंडोक्राइन ग्लँड इन टू ब्लड कॅरीड अवे ॲट अ डिस्टन्स वेअर इट इन्फ्लुअन्स सेल्युलर ॲक्टिव्हिटी. हार्मोन म्हणजे काय की असं केमिकल की जे ग्लँड करून सिक्रेट केलं जातं आणि जिथं त्याची सेल्युलर ॲक्टिव्हिटी दाखवायची तिथं ते ब्लडद्वारे काय केलं जातं, कॅरीड आउट केलं जातं. आणि न्यूरो ट्रान्समीटर म्हणजे काय, सो न्यूरो ट्रान्समीटर आर द केमिकल रिलीज फ्रॉम नर्व टर्मिनल्स इन अमाऊंट प्रपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी ऑफ नर्व स्टिम्युलेशन. तर न्यूरो ट्रान्समीटर हा न्यूरॉनकडून रिलीज केला जाणारा, न्यूरॉनच्या नर्व टर्मिनल्सकडून रिलीज केला जाणारा एक केमिकल मेसेज आहे की जो नर्वच्या स्टिम्युलेशनमुळे रिलीज केला जातो. देन हार्मोन ॲक्ट मच स्लोली दॅन न्यूरो ट्रान्समीटर. हार्मोन जे आहेत ते त्यांची ॲक्शन जी आहे ती कशी आहे, स्लो आहे ॲज कम्पेअर टू न्यूरो ट्रान्समीटर. बट न्यूरो ट्रान्समीटर ॲक्ट फास्टर दॅन हार्मोन्स. म्हणजे जे न्यूरो ट्रान्समीटरची ॲक्शन जी आहे ती खूप फास्ट असते, म्हणजे लाईटचे
इलेक्ट्रॉन जे आहेत त्याच्यापेक्षा सुद्धा स्पीडी नेचरने ते काय होतात, मूव्ह होत असतात. स्लोली मेटाबोलाइज्ड इन द बॉडी. आणि हार्मोन जे आहेत ते काय, त्यांचं मेटाबॉलिझम कसं होतं बॉडीमध्ये, स्लोली होतं. पण न्यूरोट्रान्समीटर जे आहेत त्यांचं मेटाबॉलिझम कसं होतं, रॅपिड होतं. हॅव लॉंग ड्युरेशन ऑफ ॲक्शन. हार्मोनची ॲक्शन जी आहे ती लॉंगर ड्युरेशनसाठी असते, पण न्यूरोट्रान्समीटरची जी ॲक्शन आहे ती कशी असते, शॉर्टर ड्युरेशनसाठी त्यांची ॲक्शन असते. The next point is hypothalamus. So what is mean by this hypothalamus? So hypothalamus is composed of number of nerve cell. Hypothalamus हा वेगवेगळ्या नर्व सेल मिळून बनलेला आहे आणि हा प्रेझेंट कुठे असतो, तर इट इज सिच्युएटेड बिलो अँड इन फ्रंट ऑफ थॅलॅमस इमिडिएटली अबाव द पिट्युटरी ग्लँड. थॅलॅमसच्या खाली आणि थॅलॅमसच्या बरोबर समोर हा प्रेझेंट असतो आणि पिट्युटरी ग्लँडच्या बरोबर वरती हायपोथॅलॅमस ब्रेनमध्ये प्रेझेंट असतो. सो हायपोथॅलॅमस इज लिंक टू पोस्टेरियर लोब ऑफ पिट्युटरी ग्लँड बाय द नर्व फायबर अँड अँटेरियर लोब बाय द कॉम्प्लेक्स सिस्टीम ऑफ ब्लड व्हेसल. सो हायपोथॅलॅमसचा जो पोस्टेरियर लोब आहे म्हणजे वरचा लोब, तो पिट्युटरी ग्लँडला नर्व फायबरने अटॅच झालेला असतो आणि अँटेरियर लोब म्हणजे खालचा लोब जो आहे तो कसा असतो, कॉम्प्लेक्स सिस्टीमने ब्लड व्हेसलला काय झालेला असतो, अटॅच झालेला असतो. थ्रू दिस कनेक्शन हायपोथॅलॅमस कंट्रोल द आउटपुट ऑफ हार्मोन फ्रॉम द बोथ लोब ऑफ द ग्लँड. आणि ह्याच्याद्वारे हायपोथॅलॅमस काय करतो, हार्मोन बॉडीमध्ये सिक्रेट होणारे जेवढी हार्मोन्स आहेत त्यांच्यावरती हा हायपोथॅलॅमस काय करत असतो, कंट्रोल ठेवत असतो. मग या हायपोथॅलॅमसची फंक्शन्स काय काय आहेत, व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ दिस हायपोथॅलॅमस. सो इट फर्स्ट इज इट कंट्रोल ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम. जी आपली ANS आहे त्याच्यावरती हायपोथॅलॅमस कंट्रोल करतो. कंट्रोल ॲपेटाईट अँड सॅटिटी. सो आपली भूक जी आहे तिच्यावरती हा कंट्रोल ठेवतो. देन रेग्युलेशन ऑफ थ्रस्ट, तहान लागणं ही जी गोष्ट आहे तिचा कंट्रोल हायपोथॅलॅमस वरती असतो. मेंटेनन्स ऑफ इमोशनल बिहेवियर, पर्सनॅलिटी अँड सोशल बिहेवियर. आपलं भावनिक वागणं असेल, पर्सनॅलिटी व्यक्तिमत्व आणि सामाजिक बिहेवियर, सोशल बिहेवियर, त्याचा कंट्रोल हायपोथॅलॅमसकडे असतो. रेग्युलेशन ऑफ द बॉडी टेम्परेचर, बॉडीचं जे काही टेम्परेचर आहे ते सुद्धा रेग्युलेट करण्याचं काम जे आहे ते कोण करत असतं, हायपोथॅलॅमस करत असतं. इट रेग्युलेट अँड कंट्रोल रिलीज ऑफ हार्मोन फ्रॉम द पिट्युटरी ग्लँड. सो पिट्युटरी ग्लँडद्वारे सिक्रेट होणारी जी काय हार्मोन्स आहेत तिच्यावरती कंट्रोल आणि ओव्हरऑल पिट्युटरी ग्लँडवरती सुद्धा कंट्रोल जर कोणाचा असेल तर तो कोणाचा असतो, हायपोथॅलॅमसचा कंट्रोल हा ओव्हरऑल पिट्युटरी ग्लँडवरती प्रेझेंट असतो. देन इट रेग्युलेट बायोलॉजिकल शॉक. म्हणजे बायोलॉजिकल शॉक म्हणजे काय, इंटरनल बॉडी मेकॅनिझममुळे जर बॉडी कुठल्या तरी शॉक कंडिशनमध्ये जात असेल तर तो बायोलॉजिकल शॉक जो आहे तो कंट्रोल करण्याचं काम कोण करत असतं, तर हायपोथॅलॅमस जो आहे तो काय करत असतो, करत असतो. देन इट कंट्रोल सेक्शुअल बिहेवियर. त्या एखाद्या पर्सनचं सेक्शुअल बिहेवियर कसं आहे ते कंट्रोल ठेवण्याचं काम कोण करत असतं, हायपोथॅलॅमस करत असतो. सो दीज आर द सेव्हरल फंक्शन विच आर इनलिस्टेड फॉर द हायपोथॅलॅमस. देन नेक्स्ट इज पिट्युटरी ग्लँड. ओके, सो पिट्युटरी ग्लँड इज बेसिकली divided into two lobes, that is adeno hypophysis and neurohypophysis. Okay, so this is the major gland which secrete all the hormones and stimulate the secretion for the all hormones. So pituitary gland consists of two parts, adenohypophysis and neurohypophysis. So adenohypophysis is the anterior lobe. Okay, so it influenced by hormones which is coming from the hypothalamus. So hypothalamus हा इथे प्रेझेंट असतो. हायपोथॅलॅमस कडून येणारी हार्मोन जी आहेत ती काय करतात, ह्या ॲडिनोहायपोफायसिसला स्टिम्युलेट करत असतात. देन न्यूरोहायपोफायसिस, सो पोस्टेरियर लोब आहे, खालचा वरचा लोब, इट इन्फ्लुएन्स बाय द न्यूरॉन. जे काही न्यूरॉन्स विच हॅव कन्वे हार्मोन्स डायरेक्टली फ्रॉम द हायपोथॅलॅमिक न्यूक्लियाय फॉर स्टोरेज ऑफ पोस्टेरियर लोब. सो हायपोथॅलॅमिक न्यूक्लियाय करून येणारे जे न्यूरॉन्स आहेत आणि जे हार्मोन कन्वे करतात स्टोरेजसाठी त्यांच्या स्टिम्युलेट करण्याचं, त्यांच्याद्वारे न्यूरोहायपोफायसिस काय होतो, स्टिम्युलेट होतो. देन पिट्युटरी ग्लँड कन्सिस्ट ऑफ टू लोब, दॅट इज anterior lobe which is called as adenohypophysis and posterior lobe which is called as neurohypophysis. Okay, so the hormones secreted by each lobe and function maintained are the below. So प्रत्येक लोब कडून काही हार्मोन सिक्रेट केले जातात, ती कोणती आणि त्यांची फंक्शन कोणती ती आता आपण बघणार आहोत. सो पहिला लोब आहे तो अँटेरियर लोब. अँटेरियर लोबला दुसरं नाव काय आहे, ॲडिनोहायपोफायसिस. त्याच्याकडून कुठली कुठली हार्मोन सिक्रेट केली जातात, तर ग्रोथ हार्मोन, थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन, ॲड्रिनो
कॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन, गोनॅडोट्रॉपिक हार्मोन आणि प्रोलॅक्टिन ही 5 हार्मोन जी आहेत ही अँटेरियर लोब म्हणजे ॲडिनो हायपोफायसिस कडून सिक्रेट केली जातात. सो ग्रोथ हार्मोन की ज्याला GH कॅपिटल GH असं इंडिकेट केलं जातं, त्याचं फंक्शन काय आहे? It stimulate growth directly and conjunction with other hormones. So बॉडीची जी ओव्हरऑल ग्रोथ डेव्हलपमेंट आहे ती स्टिम्युलेट करण्याचं काम जे आहे ग्रोथ हार्मोन करत असतात. देन थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन की ज्याला TSH म्हटलं जातं, इट कंट्रोल ग्रोथ अँड ऍक्टिव्हिटी ऑफ थायरॉइड ग्लँड. थायरॉइड ग्लँडची ऍक्टिव्हिटी आणि त्याची ग्रोथ हे हार्मोन मेंटेन ठेवतं. देन ॲड्रिनो कॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन की ज्याला ACTH म्हटलं जातं, इट स्टिम्युलेट द कॉर्टेक्स ऑफ adrenal gland to produce their hormones. So adrenocorticotropic हार्मोन काय करतं? ॲड्रिनल ग्लँडच्या कॉर्टेक्सला स्टिम्युलेट करतं आणि त्याच्यामुळे ॲड्रिनल ग्लँड त्याचं हार्मोन सिक्रेट करतं. ते कोणतं? ॲड्रिनॅलिन. देन गोनॅडोट्रॉपिक हार्मोन. गोनॅडोट्रॉपिक हार्मोन 2 प्रकारचे असतात. एक फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन FSH आणि ल्युटेनायझिंग हार्मोन LH किंवा त्याला ICSH असं सुद्धा म्हटलं जातं. इंटरस्टेशियल सेल स्टिम्युलेटिंग हार्मोन. ओके, सो फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन इन female it stimulate ovarian follicle to produce mature ovum and secretion of estrogen by the ovaries. follicle stimulating hormone काय करतं? तर ovaries मध्ये मॅच्युअर ओवम जो आहे त्याला प्रोड्यूस करतं आणि त्याचबरोबर इस्ट्रोजनचं सिक्रेशन वाढवतं. इन मेल इट स्टिम्युलेट फॉर्मेशन ऑफ स्पर्मॅटोझोआ इन टेस्टिस. सो ज्या स्पर्म तयार करणाऱ्या प्रायमरी सेल आहेत स्पर्मॅटोझोआ त्यांना तयार करण्याचं काम फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन करत असतं. देन ल्युटेनायझिंग हार्मोन किंवा त्याला LH किंवा ICH म्हणतात. इन मेल अँड फिमेल इट स्टिम्युलेट कार्पस ल्युटियम टू प्रोड्यूस प्रोजेस्टेरॉन. ओके, सो इन फिमेल LH ल्युटेनायझिंग हार्मोन काय करतं? तर कार्पस ल्युटियमचं प्रोडक्शन करतं आणि त्याच्यामुळे प्रोजेस्ट्रॉन लेवल फिमेलमध्ये वाढते. आणि मेलमध्ये ICH इंटरस्टेशियल सेल स्टिम्युलेटिंग हार्मोन हे काय करतं? इट प्रोड्यूस टेस्टेस्टेरॉन विथ द हेल्प ऑफ लीडिंग सेल. देन फिफ्थ हार्मोन आहे ते म्हणजे प्रोलॅक्टिन. सो इट हॅज डायरेक्ट इफेक्ट ऑन मॅमरी ग्लँड. ह्याचा इफेक्ट हा फिमेलमध्ये मॅमरी ग्लँडवर असतो, ब्रेस्टमध्ये मिल्क सिक्रेटिंग ग्लँड. विथ द हेल्प ऑफ ऑक्सिटोसिन इट स्टिम्युलेट मॅमरी ग्लँड टू सिक्रेट मिल्क. सो ऑक्सिटोसिन ह्या दुसऱ्या हार्मोनच्या मदतीनं हे प्रोलॅक्टिन काय करतं? तर मॅमरी ग्लँडमधून मिल्क सिक्रेशन वाढवतं. देन पोस्टेरियर लोब पिट्युटरी ग्लँडचा की ज्याला न्यूरोहायपोफायसिस असं सुद्धा म्हटलं जातं, हे 2 हार्मोन सिक्रेट करतं पोस्टेरियर लोब. एक ऑक्सिटोसिन आणि दुसरं कोणतं? वॅसोप्रोसिन. सो ऑक्सिटोसिन काय करतं? कॉन्ट्रॅक्शन ऑफ युटेरस ड्युरिंग लेबर अँड ब्रिंग आउट द पर्च्युरेशन दॅट इज बर्थ ऑफ बेबी अँड इजेक्शन ऑफ मिल्क फ्रॉम द बीस्ट. सो ऑक्सिटोसिन काय करतं? युटेरसला प्रेग्नन्सीमध्ये कॉन्ट्रॅक्ट करतं आणि त्याच्यामुळे इझिली पर्च्युरेशन होतं म्हणजे बेबीची बर्थ होते. आणि त्याचबरोबर ऑक्सिटोसिन प्रोलॅक्टिनच्या मदतीने मॅमरी ग्लँडमधून मिल्क सिक्रेशन वाढवतं. देन वॅसोप्रेसिन इट इज ऑल्सो कॉल्ड एज ADH दॅट इज अँटी डायुरेटिक हार्मोन. इट डिक्रीज द युरिन आउटपुट अँड इन्क्रीज ब्लड प्रेशर. सो ADH वॅसोप्रेसिन काय करतं? तर युरिन आउटपुट डिक्रीज करतं आणि बॉडीमधला ब्लड प्रेशर वाढवतं. ओके, सो अँटेरियर लोब कोणती हार्मोन सिक्रेट करत होता? तर एक ग्रोथ हार्मोन GH, प्रोलॅक्टिन, थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन, ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन आणि ल्युटेनायझिंग हार्मोन. देन अँटेरियर लोब आणि पोस्टेरियर लोबच्या मध्ये एक पिट्युटरी ग्लँडचा लोब असतो ज्याला इंटरमिडिएट लोब म्हटलं जातं. तो A and B मेलॅनोसाइट स्टिम्युलेटिंग हार्मोन सिक्रेट करतो. आणि पोस्टेरियर लोब जो आहे तो वॅसोप्रोसिन म्हणजे अँटी डायुरेटिक हार्मोन आणि ऑक्सिटोसिन रिलीज करतो. देन अँटेरियर पिट्युटरी ग्लँड, ओके, की ज्याला ॲडिनो हायपोफायसिस असं म्हटलं जातं. इट मेक अबाउट 75% ऑफ द पिट्युटरी ग्लँड. सो जी ओव्हरऑल पिट्युटरी ग्लँड आहे तिच्या 75% काय असतो? अँटेरियर पिट्युटरी लोब किंवा अँटेरियर पिट्युटरी ग्लँड असते. इट मेड अप बाय 5 डिफरंट टाईप ऑफ सिक्रेटरी सेल आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या 5 सेल प्रेझेंट असतात. दिस सेल आर रिस्पॉन्सिबल फॉर सिक्रेशन ऑफ 7 हार्मोन्स फ्रॉम द अँटेरियर लोब. जी मगाशी आपण 7 हार्मोन बघितले अँटेरियर लोब मधली, त्याच्या सिक्रेशनसाठी ह्या 5 वेगवेगळ्या सेल ज्या आहेत त्या काय असतात? रिस्पॉन्सिबल असतात. मग त्या 5 वेगवेगळ्या सेल कोणत्या? तर सोमॅटोट्रॉप, कॉर्टिकोट्रॉप, थायरोट्रॉप, सोमॅटोट्रॉप्स, कॉर्टिकोट्रॉप्स, थायरोट्रॉप,
corticotropes and lactotropes. So these are the basic 5 cells which are the responsible for the secretion of the various hormones. So somatotropes means what? About 30 to 40 percent of the cell of the anterior pituitary glands are the somatotropes. So anterior pituitary gland मधल्या 30 ते 40% सेल ह्या सोमॅटोट्रॉप्स असतात. दिस सेल आर द रिस्पॉन्सिबल फॉर सिक्रेशन ऑफ ह्युमन ग्रोथ हार्मोन. आणि जे ग्रोथ हार्मोनचं सिक्रेशन आहे ते कुठल्या सेलद्वारे केलं जातं? तर या सोमॅटोट्रॉपिक सेलद्वारे केलं जातं. देन कॉर्टिकोट्रॉप्स म्हणजे काय? अबाउट 20% ऑफ सेल ऑफ द अँटेरियर पिट्युटरी ग्लँड आर द कॉर्टिकोट्रॉप्स अँड these are the responsible for secretion of 2 different types of hormone. So total 20% ज्या सेल आहेत त्या 20% सेल ह्या काय आहेत? कॉर्टिकोट्रॉप्स आहेत आणि या दोन वेगवेगळ्या हार्मोन सिक्रेट करतात. ती हार्मोन कोणती? तर ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन की ज्याला ACTH म्हटलं जातं आणि मेलॅनोसाइट स्टिम्युलेटिंग हार्मोन ज्याला MSH म्हटलं जातं. ही दोन हार्मोन ही कॉर्टिकोट्रॉप सेल काय करतात? सिक्रेट करतात. देन thyrotrops. Okay, so thyrotrops are about 5% of total anterior pituitary gland. Total anterior pituitary gland च्या 5% या thyrotrops असतात आणि या सेल काय करतात? तर these cell are responsible for thyroid stimulating hormone. thyroid stimulating hormone जे आहेत की ज्यांना TSH म्हटलं जातं त्या थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन ह्या थायरोट्रॉप सेल सिक्रेट करतात. देन इथे कॉर्टिकोट्रॉप्स नाव आलं, ऍक्च्युली इथे गोनॅडोट्रॉप्स आहे. ओके, सो अबाउट 4 to 5% ऑफ सेल आर द गोनॅडोट्रॉप्स. टोटल त्याच्या सेल कोणत्या आहेत? गोनॅडोट्रॉप्स आहेत आणि ह्या सेल कुठले हार्मोन सिक्रेट करतात? तर फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन FSH आणि LH लुटेनायझिंग हार्मोन या गोनॅडोट्रॉप सेल काय करतात? सिक्रेट करतात. देन पाचव्या आहेत त्या लॅक्टोट्रॉप्स. लॅक्टोट्रॉप्स काय सिक्रेट करतात? अबाउट 3 to 5% सेल ऑफ द अँटेरियर पिट्युटरी ग्लँड आर द लॅक्टोट्रॉप्स. 3 ते 5% कोण असतात? लॅक्टोट्रॉप्स असतात आणि ह्या काय सिक्रेट करतात? तर प्रोलॅक्टिन हार्मोन या लॅक्टोट्रॉप सेल काय करतात? सिक्रेट करतात. देन डिसीज रिलेटेड टू ग्रोथ हार्मोन, म्हणजे जर ग्रोथ हार्मोन बॉडीमध्ये कमी असेल तर कुठले डिसीज बॉडीमध्ये होऊ शकतात? जर जास्त सिक्रेशन झालं ग्रोथ हार्मोनचं तर काय होतं? कमी सिक्रेशन झालं ग्रोथ हार्मोनचं तर काय होतं? सो हायपोसिक्रेशन ऑफ द ग्रोथ हार्मोन. हायपोसिक्रेशन म्हणजे काय? ग्रोथ हार्मोनचं बॉडीमध्ये कमी सिक्रेशन होणं, त्याला काय म्हटलं जातं? डॉर्फिझम इन चाइल्डहुड अँड पॅन हायपोपिट्युटरिझम इन अडल्ट. सो चाइल्डहुडमध्ये लहान मुलांमध्ये जर ग्रोथ हार्मोन कमी झालं तर डॉर्फिझम म्हणजे ज्याला वाढ खुंटणं किंवा बुटका आपण ज्याला म्हणतो तो डॉर्फिझम डिसीज होतो. आणि अडल्टमध्ये जर कमी झालं तर पॅन हायपोपिट्युटरिझम हा डिसीज होतो. देन हायपर सिक्रेशन झालं जर ग्रोथ हार्मोनचं जास्त सिक्रेशन तर जिजॅन्टिझम इन चाइल्डहुड, लहान मुलांमध्ये जिजॅन्टिझम डिसीज होतो. आणि अडल्टमध्ये ॲक्रोमेगॅली म्हणजे हातपाय जास्त वाढतात. तो जर WWE मधला F मधला आपला इंडियन फायटर जो होता, ओके, खली, त्या खलीमध्ये ग्रोथ हार्मोन सिक्रेशन जास्त होतं, त्याला ॲक्रोमेगॅली हा डिसीज होता, त्याच्यामुळे त्याची ती बॉडी इतक्या अशा प्रकारे वाढलेली होती. सो जिजॅन्टिझम मीन्स व्हॉट? इट इज ड्यू टू ओव्हर प्रोडक्शन ऑफ ग्रोथ हार्मोन ड्युरिंग अडल्टन्स. ओके, जिजॅन्टिझम म्हणजे काय? तर बॉडीमध्ये अति प्रमाणात ग्रोथ हार्मोन सिक्रेट होणं. सो जिजॅन्टिझमची सिम्पटम्स काय काय आहेत? तर स्टॉल सॅचर्स, शरीराची उंची अतिशय वाढते. बायलॅटरियल गायनोमॅस्टिया, छाती आणि पोट जे आहे ते जास्त पसरतं मधला एरिया. लार्ज हँड अँड फीट, हात आणि पाय मोठे होतात. सो जिजॅन्टिझम इज मोस्टली कॉज बाय ट्युमर ऑफ पिट्युटरी ग्लँड. पिट्युटरी ग्लँडला ट्युमर झाल्यामुळे जिजॅन्टिझम हा बेसिकली डिसीज होतो. इन मेनी जिजॅन्टिझम डेथ इज युजली ऑकर बिकॉज ऑफ फुल्ली ब्लोन डायबेटिस मेलायटस अँड ॲब्सोल्यूट डिफिशियन्सी ऑफ इन्सुलिन अँड ड्यू टू जनरल डिफिशियन्सी ऑफ पिट्युटरी हार्मोन. सो जिजॅन्टिझममध्ये मोस्टली जास्तीत काही वेळेला डेथ होते कारण डायबेटिस मेलायटस होतो जिजॅन्टिझममुळं, इन्सुलिनची डिफिशियन्सी होते आणि अदर पिट्युटरी हार्मोन सुद्धा बॉडीमध्ये कमी सिक्रेट होतात, त्याच्यामुळे डेथ होण्याचे चान्सेस जास्त असतात. देन व्हॉट इज मीन बाय ॲक्रोमेगॅली? सो ॲक्रोमेगॅली इज एक्सेसिव्ह सिक्रेशन्स ऑफ ग्रोथ हार्मोन. दिस इज अगेन द डिसीज विच रिलेटेड टू द हायपर सिक्रेशन ऑफ ग्रोथ हार्मोन. ग्रोथ हार्मोनचा हायपर सिक्रेशन झाल्यामुळे होणारा हा डिसीज आहे की ज्याच्यामध्ये बेसिकली काय होतं तर कॅरेक्टराईज कसं करतात तर ब्रॉड अँड थिक नोज, नाक जे आहे ते काय होतं जास्त मोठं वाढतं. थिकनिंग ऑफ स्किन, स्किन जी आहे ते जास्त जाड बनते.
प्रॉमिनंट आयब्रो जे आहेत त्या मोठ्या जास्त जाड असतात. प्रोनॅथिझम मीन्स इलॉंगेशन अँड वायडिंग ऑफ मॅन्डिबल जो आहे ओके तो जास्त मोठा आणि वाईड असतो. सो अशा प्रकारे हा ॲक्रोमेगॅली डिसीज हा ग्रोथ हार्मोनच्या जास्त सिक्रेशनमुळे होतो. देन डॉर्फिझम म्हणजे काय की ग्रोथ हार्मोन कमी सिक्रेट झाल्यामुळे शरीराची वाढ खुंटणं. सो डिफिशियन्सी ऑफ GH सिक्रेशन, ओव्हरऑल रेट ऑफ ग्रोथ इज डिक्रीज. द चाइल्ड ऑफ 10 years appear as the 4 to 5 years. Okay, so treated by dwarfism is treated by human. So dwarfism मध्ये ग्रोथ हार्मोन कमी सिक्रेट झाल्यामुळे 10 वर्षाचं मूल अगदी 4 ते 5 वर्षाचं दिसायला सुरुवात होते. ऍक्च्युली डॉर्फिझम हा ट्रीट केला जाऊ शकतो. याच्यामध्ये काय काय होतं, शॉर्टनेस ऑफ स्टॅच्युअर म्हणजे जी वाढ जी आहे शरीराची उंची कमी होते. स्मॉल जेनायटेलिया, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन जे आहेत ते सुद्धा छोटे असतात. डेलिकेटेड एक्स्ट्रीमिटीज, बॉडीचे अदर ऑर्गन जे आहेत त्याची वाढ जी आहे ती काय होते, खुंटते, कमी होते. ओके, सो दीज आर द डिसीज रिलेटेड टू द ग्रोथ हार्मोन. देन ॲक्शन ऑफ ग्रोथ हार्मोन, व्हॉट आर द ॲक्शन्स? सो स्टिम्युलेटिंग ग्रोथ ऑफ बोन्स, कार्टिलेज अँड कनेक्टिव्ह टिश्यू. बॉडीमधले जे काय बोन्स आहेत, कार्टिलेज आहेत, कनेक्टिव्ह टिश्यू आहेत त्यांची ते ग्रोथ हार्मोन काय करतं, स्टिम्युलेट करतं. Then somatomedins, these are synthesized in liver and responsible for the stimulation of the growth hormone. So somatomedins हे लिव्हर मध्ये तयार होतं आणि सोमॅटोमेडिन्स मुळे ग्रोथ हार्मोनचं ग्रोथ हार्मोन काय होतो, स्टिम्युलेट होतो. द इफेक्ट ऑफ ग्रोथ हार्मोन ऑन स्केलेटल ग्रोथ आर मिडिएटेड बाय सोमॅटोमेडिन्स. आणि स्केलेटनची वाढ होण्यासाठी जो ग्रोथ हार्मोनचा इफेक्ट स्केलेटनवरती व्हायला पाहिजे तो कोणामुळे होतो, तर ह्या सोमॅटोमेडिन्समुळे होतो की जो लिव्हरद्वारे सिक्रेट केला जातं. ओके, देन इफेक्ट ऑफ प्रोटीन ऑन अँड मिनरल मेटाबॉलिझम. सो ग्रोथ हार्मोनचा प्रोटीन आणि मिनरल मेटाबॉलिझम मध्ये वर इफेक्ट काय होतो, तर प्रोटीन मेटाबॉलिझम काय होतं. सो ग्रोथ हार्मोन इज अ प्रोटीन ॲनाबॉलिक हार्मोन. सो ते काय करतं, प्रोटीनचं ॲनाबॉलिझम करतं म्हणजे प्रोटीनचं ब्रेकडाऊन करतं अमायनो ॲसिडमध्ये. आणि मिनरलवरती काय इफेक्ट होतो, इट इनक्रीज कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन फ्रॉम GI ट्रॅक. सो इंटेस्टाईनमधून कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन ग्रोथ हार्मोन वाढवतं. डिक्रीज सोडियम पोटॅशियम अँड कॅल्शियम, कॅल्शियम अँड फॉस्फरस एक्सक्रिशन फ्रॉम द किडनीद्वारे सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस याचं एक्सक्रिशन काय करतं, ग्रोथ हार्मोन थांबवतं. देन इफेक्ट ऑन कार्बोहायड्रेट अँड फॅट मेटाबॉलिझम. सो कार्बोहायड्रेट आणि फॅट मेटाबॉलिझमवरती बेसिकली त्याचा इफेक्ट काय होतो, तर ग्रोथ हार्मोन इट इज अ डायबेटोजेनिक बिकॉज इट प्रोड्यूस हायपरग्लायसेमिया. सो ग्रोथ हार्मोन काय करतं, डायबेटोजेनिक आहे, ते बॉडीमधलं ग्लुकोजचं प्रोडक्शन वाढवतं आणि त्याचबरोबर शुगर प्रोडक्शन सुद्धा वाढवतं. देन फॅट मेटाबॉलिझमवरती इफेक्ट काय होतं ग्रोथ हार्मोनचा, ग्रोथ हार्मोन हॅज कॅटाबॉलिक इफेक्ट इज इनक्रीज मोबिलायझेशन ऑफ फॅट फ्रॉम द ॲडिपोज टिश्यू. ग्रोथ हार्मोन काय करतं, बॉडीमधली फॅट लेवल वाढवतं, ॲडिपोज टिश्यूमधलं स्टोअर असलेलं फॅट जे आहे ते मुवमेंट करून त्याचं बॉडीमधलं प्रमाण वाढवतं. देन कंट्रोल ऑफ ग्रोथ हार्मोन, ग्रोथ हार्मोनवरती कंट्रोल कोण ठेवतं, द रिलीज ऑफ ग्रोथ हार्मोन इज प्रायमरी अंडर द कंट्रोल ऑफ 2 हायपोथॅलॅमिक हार्मोन. 2 हायपोथॅलॅमिक हार्मोनच्या अंडर, हायपोथॅलॅमस कडून रिलीज केल्या जाणाऱ्या हार्मोनच्या अंडर ग्रोथ हार्मोनचा कंट्रोल आहे. दॅट इज growth hormone releasing hormone and growth hormone inhibiting hormone. Stimuli increase growth hormone. So growth hormone secretion stimulated by growth hormone releasing hormone during exercise and stress. जेव्हा आपण एक्सरसाइज करतो किंवा स्ट्रेस आणि टेन्शन मध्ये असतो तेव्हा ग्रोथ हार्मोन रिलीजिंग हार्मोन जे आहे ते काय करतं, ग्रोथ हार्मोनचं सिक्रेशन वाढवतं. Stimuli decrease growth hormone secretion by release of growth hormone inhibiting hormone also called as somatostatin. So growth hormone inhibiting hormone जे आहे की ज्याला GHIH म्हटलं जातं त्याचं दुसरं नाव काय आहे, सोमॅटोस्टॅटिन. ते काय करतं, ग्रोथ हार्मोनचं सिक्रेशन काय करतं, इनिबिट करतं किंवा ते सिक्रेशन काय करतं, कमी करतं. अशा प्रकारे या 2 हार्मोनच्या अंडर ग्रोथ हार्मोनचा काय असतो, कंट्रोल असतो. देन पिट्युटरी ग्लँडचा जो इंटरमिडिएट मधला लोब आहे तो एक प्रकारच्या हार्मोन
सिक्रेट करतो ते म्हणजे अल्फा मेलॅनोसाइट आणि बीटा मेलॅनोसाइट. सो इंटरमिडिएट लोब ऑफ द पिट्युटरी ग्लँड सिक्रेट अल्फा मेलॅनोसाइट स्टिम्युलेटिंग हार्मोन अँड बीटा मेलॅनोसाइट स्टिम्युलेटिंग हार्मोन. आता फंक्शन्स काय आहेत या अल्फा मेलॅनोसाइट आणि बीटा मेलॅनोसाइट? दे स्टिम्युलेट द प्रोडक्शन ऑफ मेलॅनिन बाय द मेलॅनोसाइट इन स्किन अँड हेअर. सो आपल्या बॉडीला जो ब्लॅक कलर असतो ह्या मेलॅनोसाइट्समुळे असतो, म्हणजे बेसिकली मेलॅनिनमुळे असतो. आणि मेलॅनिन कोण सिक्रेट करतं तर अल्फा मेलॅनोसाइट आणि बीटा मेलॅनोसाइट, दॅट इज इंटरमिडिएट लोब ऑफ द पिट्युटरी ग्लँड. सो ज्यांच्या बॉडीचा कलर जास्त डार्क किंवा ब्लॅक असतो त्यांच्यामध्ये मेलॅनिन सिक्रेशन वाढतं, जास्त असतं. आणि ज्यांच्या बॉडीचा कलर प्युअर व्हाईट असतं त्यांच्यामध्ये मेलॅनिन सिक्रेशन कमी असतं. सो मेलॅनिन सिक्रेटिंग हार्मोन सिग्नल्स टू द ब्रेन हॅव अ इफेक्ट ऑन ॲपेटाईट अँड सेक्शुअल ॲरासोल. सो मेलॅनिन सिक्रेशन हार्मोन जो आहे त्याचा ब्रेनवरती इफेक्ट होतो की ज्याच्यामुळे आपली भूक सुद्धा वाढते आणि त्याचबरोबर सेक्शुअल बिहेवियर सुद्धा स्टिम्युलेट होतं. So these are the intermediate lobe hormone of the pituitary gland. Then posterior lobe. So posterior lobe of the pituitary gland secrete ADH, antidiuretic hormone, which is called as the vasopressin. So it is a hypothalamic hormone synthesized by cell of supraoptic nucleus. So supraoptic nucleus च्या सेल ज्या असतात त्या काय करतात, ह्या ADH किंवा vasopressin हार्मोन सिक्रेट करतात. सो ADH स्टोअर इन पोस्टेरियर लोब ऑफ द पिट्युटरी ग्लँड. पिट्युटरी ग्लँडचा जो पोस्टेरियर लोब आहे त्याच्यामध्ये ADH काय करतात, ADH स्टोअर केलं जातं. फंक्शन्स काय काय आहेत तर दोन प्रायमरी फंक्शन्स आहेत. एक म्हणजे रिटेन वॉटर इन द बॉडी, बॉडीमधली वॉटर लेवल मेंटेन ठेवणं, किडनीकडून वॉटर रिटेन करून घेणं. अँड टू कन्स्ट्रिक्ट द ब्लड वेसल जे आहेत त्यांचं काय करणं, कॉन्ट्रॅक्शन करणं. सो दीज आर द टू फंक्शन्स परफॉर्म बाय द ADH. देन डिसीज रिलेटेड टू ADH, ह्या ADH रिलेटेड डिसीज काय काय आहेत. सो डायबिटीज इन्सिपिडियस. ओके, इट इज अ कंडिशन कॅरेक्टराइज्ड बाय द एक्सेसिव्ह thrust, excretion of large amount of the severely diluted urine. So ADH हार्मोनच्या डिफिशियन्सीमुळे इन्क्रीज होण्यामुळं डायबेटीस इन्सिपिडस हा डिसीज होऊ शकतो की ज्याच्यामुळे तहान जास्त लागते आणि युरिन जे आहे ते जास्त होतं. त्याचबरोबर पॉलियुरिया हा डिसीज सुद्धा ADH मुळे होऊ शकतो, दॅट इज एक्सेसिव्ह युरिन ॲटलिस्ट 2.5 to 3 लिटर इन अडल्ट. पॉलियुरिया म्हणजे एक्सेसिव्ह युरिन, दिवसाला 2.2 लिटर ते 3 लिटर युरिन होणं. सो हा डिसीज ADH मुळे होऊ शकते. देन दुसरा हार्मोन रिलीज केलं जातं पोस्टेरियर लोब कडून, ते म्हणजे ऑक्सिटोसिन. सो हे ऑक्सिटोसिन काय करतं तर ऑक्सिटोसिन सिंथेसाइज इन हायपोथॅलॅमस स्टोअर इन पोस्टेरियर लोब ऑफ द पिट्युटरी ग्लँड. सो ऑक्सिटोसिन हे हायपोथॅलॅमस करून सिंथेसाइज केलं जातं आणि पिट्युटरी ग्लँडच्या पोस्टेरियर लोबमध्ये त्याला काय केलं जातं, स्टोअर केलं जातं. ह्या ऑक्सिटोसिनची ऍक्शन काय आहे. सो ऑक्सिटोसिन स्टिम्युलेट कॉन्ट्रॅक्शन ऑफ मॅमरी ग्लँड टू प्रोड्यूस मिल्क. ऑक्सिटोसिन काय करतं, मॅमरी ग्लँडचं कॉन्ट्रॅक्शन करतं ब्रिस्ट मधल्या आणि त्याच्यामुळे ब्रिस्टमध्ये मिल्क प्रोडक्शन चालू होतं. देन स्टिम्युलेट द कॉन्ट्रॅक्शन ऑफ स्मूथ मसल ऑफ द युटेरस. युटेरसचं कॉन्ट्रॅक्शन करतं की ज्याच्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये चाइल्ड बर्थ व्हायला मदत होते. सो दीज आर द ॲक्शन्स ऑफ द ऑक्सिटोसिन अँड हार्मोन्स ऑफ द anterior, intermediate and posterior lobe of the pituitary gland. Then there is one reason asked in exam, that is justify pituitary gland is known as the master gland. Pituitary gland ला सर्व gland ची master gland का म्हटलं जातं. सो पिट्युटरी ग्लँड कन्सिस्ट ऑफ 2 लोब. पिट्युटरी ग्लँड मध्ये बेसिकली 2 लोब असतात. एक अँटेरियर लोब म्हणजे ॲडिनो हायपोफायसिस आणि दुसरा पोस्टेरियर लोब म्हणजे न्यूरो हायपोफायसिस. द हार्मोन्स सिक्रेटेड बाय इच लोब अँड देअर फंक्शन्स आर मेंटेन बिलो. सो या प्रत्येक लोबकडून वेगवेगळे हार्मोन सिक्रेट केले जातात. जसं की अँटेरियर लोबकडून ग्रोथ हार्मोन की जे ग्रोथ स्टिम्युलेट करतं बॉडीची, थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन की जे थायरॉइड ग्लँडला स्टिम्युलेट करतं, ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन की जे ॲड्रिनल ग्लँडला स्टिम्युलेट करतं. त्याच्यानंतर दुसरा हार्मोन जे सिक्रेट केलं जातं ते म्हणजे गोनॅडोट्रॉपिक हार्मोन की ज्याच्यामध्ये फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन आणि ल्युटिनायझिंग स्टिम्युलेटिंग हार्मोन्स आहेत की जी मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमची च्या डेव्हलपमेंटमध्ये हेल्प करतात. आणि प्रोलॅक्टिन की जे मॅमरी ग्लँडमधून मिल्क सिक्रेटिन करतं. तर पोस्टेरियर लोब 2 हार्मोन सिक्रेट करतं, ते म्हणजे ऑक्सिटोसिन आणि वॅसोप्रेसिन. सो ऑक्सिटोसिन प्रेग्नन्सीमध्ये हेल्प करतं आणि मिल्क सिक्रेशनमध्ये, तर वॅसोप्रेसिन युरिन आउटपुट डिक्रीज करण्यामध्ये आणि ब्लड प्रेशर मेंटेन ठेवण्यामध्ये मदत करतं. सो अशा प्रकारे पिट्युटरी ग्लँड इज अ मेन ग्लँड इन एंडोक्राइन सिस्टीम. त्याच्यामुळे पिट्युटरी ग्लँड ही एंडोक्राइन सिस्टीम मधली मेन ग्लँड आहे, कारण ती अशी इम्पॉर्टंट वेगवेगळी हार्मोन
अशी खूप सारे हार्मोन एकटी ग्लँड सिक्रेट करत असते. इट प्रोड्यूस हार्मोन, पिट्युटरी ग्लँड प्रोड्यूस हार्मोन दॅट कंट्रोल मेनी फंक्शन्स ऑफ अदर एंडोक्राइन ग्लँड. आणि पिट्युटरी ग्लँड अशी हार्मोन सिक्रेट करते की ज्याच्यामुळे बाकीच्या एंडोक्राइन ग्लँडची फंक्शन सुद्धा मेंटेन होतात. सो इच ग्लँड प्रोड्यूस डिफरंट हार्मोन विच रेग्युलेट द ॲक्टिव्हिटी ऑफ अदर ऑर्गन अँड टिश्यू. आणि त्याच्यामुळे बाकीच्या ग्लँड्स ह्या वेगवेगळे हार्मोन सिक्रेट करतात आणि बॉडीच्या टिश्यू आणि सेलची ॲक्टिव्हिटी मेंटेन करतात. म्हणून पिट्युटरी ग्लँडला काय म्हटलं जातं? मास्टर ग्लँड ऑफ द बॉडी असं म्हटलं जातं. Okay, so this is regarding the pituitary gland. The next gland is thyroid gland. Okay, so thyroid gland, it is thyroid cartilage. Then this is the thyroid gland where the two lobes of thyroid glands are present. So thyroid gland, it is, what is the anatomy of the thyroid gland? So thyroid gland is situated in neck in front of larynx and trachea. आपल्या मानेमध्ये जो घसा आहे त्या ठिकाणी ही थायरॉइड ग्लँड प्रेझेंट असते, लॅरिंग्स आणि ट्रकियाच्या बरोबर समोर. इट इज वे अबाउट 25 ग्रॅम. तिचं वजन किती असतं? तर 25 ग्रॅम असतं. अँड शेप इज लुक्स लाईक बटरफ्लाय. जसं फुलपाखरू असतं तसा शेप तो असतो. इट कन्सिस्ट ऑफ 2 लोब्स. आणि तिच्यामध्ये 2 लोब्स असतात. दिस लोब आर जॉईंड बाय इस्थमस. आणि हे 2 लोब एकमेकांना इस्थमसने जॉईंट झालेले असतात. ऑन इट्स पोस्टेरियर साइड इच लोब्स आर 2 पॅराथायरॉइड ग्लँड्स. सो प्रत्येक लोबमध्ये 2 पॅराथायरॉइड ग्लँड प्रेझेंट असतात. द ग्लँड इज मेड अप बाय क्युबॉइडल एपिथेलियल सेल विच इज फॉर्म स्पेरिकल फॉलिकल. ही ग्लँड जी आहे ती क्युबॉइडल एपिथेलियल सेलपासून बनलेली आहे आणि त्याच्यामध्ये स्पेरिकल छोटे छोटे फॉलिकल प्रेझेंट असतात. दिस सिक्रेट अँड स्टोअर कोलाइड विच इज स्टिकी प्रोटीन मटेरियल. The follicle are the C cell which are secrete calcitonin hormone. So thyroid gland ही sticky protein material secrete करतात आणि फॉलिकल जे आहेत ते C सेल पासून बनलेले असतात की जे काय सिक्रेट करतात? कॅल्सिटोनिन नावाचा हार्मोन सिक्रेट करतात. देन व्हॉट इज द फिजियोलॉजी ऑफ थायरॉइड ग्लँड? सो थायरॉइड ग्लँड सिक्रेट T3 that is triiodothyronine and T4 that is thyroxine. So iodine is required for this. So thyroid gland जी 2 हार्मोन सिक्रेट करते T3 आणि T4 त्याच्यासाठी आयोडीन हे या ग्लँड साठी काय असतं? गरजेचं असतं. सो द हार्मोन रिलीज इज स्टिम्युलेटेड बाय TCH, थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन, फ्रॉम द अँटेरियर पिट्युटरी ग्लँड. सो थायरॉइड ग्लँड पासून थायरॉइड हार्मोन सिक्रेट करणं म्हणजे T3 आणि T4 हार्मोन सिक्रेट करणं हे कोणाद्वारे सिक्रेट केलं जातात? तर थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोनद्वारे, म्हणजे अँटेरियर पिट्युटरी ग्लँड पासून रिलीज केल्या जाणाऱ्या थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोनद्वारे हे काय केलं जातं? स्टिम्युलेट केलं जातं. इट इनक्रीज द बेसल मेटाबॉलिक रेट अँड हीट प्रोडक्शन. सो बॉडीमधला जो मेटाबॉलिक रेट आहे तो वाढवण्याचं काम थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन करतं आणि त्याचबरोबर बॉडीमध्ये हीट प्रोडक्शन सुद्धा ते वाढवतं. सो रेग्युलेशन ऑफ कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीन मेटाबॉलिझम, नॉर्मल ग्रोथ, डेव्हलपमेंट ऑफ स्केलेटन अँड नर्वस सिस्टीम. सो थायरॉइड हार्मोन काय करतं? तर फॅट आणि प्रोटीन मेटाबॉलिझम वरती अफेक्ट करतं. त्याचबरोबर बॉडीची जी ग्रोथ आहे, स्केलेटल डेव्हलपमेंट आहे, नर्वस सिस्टीमची डेव्हलपमेंट आहे, ती सुद्धा थायरॉइड हार्मोनवरती डिपेंड असते. सो इट हॅज इफेक्ट ऑन हार्ट, स्किन, मसल, डायजेस्टिव्ह सिस्टीम अँड रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. तो थायरॉइड हार्मोनचा जो इफेक्ट आहे तो कोणाकोणावर असतो? तर हार्टवरती, स्किनवरती, मसलवरती, डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती आणि रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवरती तिचा काय होतो? इफेक्ट होतो. Then calcitonin reduces the reabsorption of calcium ion by the renal tubes and decrease the blood level of the calcium. So calcitonin काय करतं? तर कॅल्सिटोनिन जे किडनीकडून कॅल्शियमचं रिॲब्सॉर्प्शन होतं ते काय करतं? ते थांबवतं आणि ब्लडमधली कॅल्शियम लेवल डिक्रीज करतं. आता हे थायरॉइड हार्मोन सिंथेसाइज कसं होतं बॉडीमध्ये? ओके, सो थायरॉइड हार्मोन, सो सिंथेसिस ऑफ थायरॉइड हार्मोन, सो आयोडीन इज ॲब्सॉर्ब फ्रॉम GIT अँड देन इंटर इंटू द सर्क्युलेशन. सो आपल्या फूडमधले जे काय आयोडीन असतं ते गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅकमधून ॲब्सॉर्ब केलं जातं आणि ब्लड सर्क्युलेशनमध्ये इंटर होतं. आफ्टर ॲब्सॉर्प्शन ऑफ आयोडीन इट हॅज गॉट 2 phases, either excreted in urine or it is taken up by the thyroid gland. So एकदा का आयोडीन GI ट्रॅक मधून ऍब्सॉर्ब झालं तर ते 2 प्रकारे यूज केलं जातं. एक म्हणजे युरिन मधून एक्सक्रीट केलं जातं किंवा मग थायरॉइड ग्लँड कडून युटिलाइज केलं जातं. द बेसल मेम्ब्रेन ऑफ द थायरॉइड सेल हॅज अ स्पेसिफिक ॲबिलिटी टू पंप द आयोडाईट ॲक्टिव्हली इनटू द इंटेरियर सेल. सो थायरॉइड ग्लँडच्या त्या बेसल मेम्ब्रेनमध्ये थायरॉइड सेल असतात, त्यांच्याकडे स्वतःची क्षमता असते ते
काय करतात, त्या आयोडाईड जो आहे तो इंटेरियर सेलमध्ये पंप करून घेतात आणि ह्या प्रोसेसला आयोडाईड ट्रॅपिंग असं म्हटलं जातं. ओके, आयोडाईड ट्रॅपिंग म्हणजे काय, द बेसल मेम्ब्रेन ऑफ द थायरॉइड सेल हॅज अ स्पेसिफिक ॲबिलिटी to pump the iodide actively into the interior cell. This process is called as the iodide trapping. Once the iodide trap inside the cell, it is utilized for the formation of the thyroid hormone in the following sequence. आणि एकदा का आयोडाईड ट्रॅपिंग झालं, आयोडाईड आतल्या सेलमध्ये आला थायरॉइड ग्लँडच्या, की तो आयोडाईड मोलिक्यूल, नॉट आयोडीन मोलिक्यूल, आयोडाईड मोलिक्यूल हा थायरॉइड हार्मोनच्या सिक्रेशनसाठी वापरला जातो. आणि थायरॉइड हार्मोन काही स्टेप्स आहेत त्याच्या, त्या कोणत्या, तर पहिली आहे ऑक्सिडेशन ऑफ द आयोडीन. ओके, सो एन्झाइम पेरॉक्सिडेज अँड हायड्रोजन पेरॉक्साइड कन्वर्ट आयोडाईड आयन इनटू ऑक्सिडाइज फॉर्म ऑफ द आयोडीन. सो थायरॉइड ग्लँडमध्ये जी पेरॉक्सिडेज हार्मोन एन्झाइम असतं आणि हायड्रोजन पेरॉक्साइड असतं, ते काय करतं, या आयोडाईड आयनचं कन्व्हर्जन ऑक्सिडाइज्ड आयोडीनमध्ये करतं. द ऑक्सिडाइज फॉर्म ऑफ द आयोडीन इज कॅपेबल फॉर द कॉम्बिनेशन ऑफ अमायनो ॲसिड कंबाईन विथ अमायनो ॲसिड टायरोसिन. आणि हा जो आयोडीनचा ऑक्सिडाइज फॉर्म आहे तो काय होतो, अमायनो ॲसिड टायरोसिन सोबत काय होतो, कंबाईन होतो. ही झाली पहिली प्रोसेस, ऑक्सिडेशन ऑफ द आयोडीन. देन सेकंड प्रोसेस काय आहे, ऑर्गॅनिफिकेशन ऑफ द थायरोग्लोब्युलिन. सो oxidized form of the iodine bind with tyrosine amino acid within the thyroglobulin molecule. So जो ऑक्सिडाइज फॉर्म ऑफ आयोडीनचा ऑक्सिडाइज फॉर्म आहे तो कशाबरोबर कंबाईन होतो, टायरोसिन अमायनो ॲसिड बरोबर कंबाईन होतो. कुठे, तर थायरोग्लोब्युलिन मोलिक्यूलमध्ये. द बाइंडिंग ऑफ आयोडीन विथ थायरोग्लोब्युलिन मोलिक्यूल इज कॉल्ड ॲज द ऑर्गॅनिफिकेशन ऑफ द थायरोग्लोब्युलिन. सो जो आयोडीन जे आहे की जे थायरोग्लोब्युलिन सोबत बाइंड होतं त्याला काय म्हटलं जातं, ऑर्गॅनिफिकेशन ऑफ द थायरोग्लोब्युलिन असं त्याला म्हटलं जातं. ओके, देन नेक्स्ट इज दिस प्रोसेस ऑकर इन प्रेझेन्स ऑफ एन्झाइम आयोडिनेज. आणि जे बाइंडिंग आहे आयोडीन मोलिक्यूलचं थायरोग्लोब्युलिन बरोबर की ज्याला ऑर्गॅनिफिकेशन ऑफ थायरोग्लोब्युलिन म्हटलं जातं, हे कोणाच्या प्रेझेन्समध्ये घडून येतं, तर एन्झाइम आयोडिनेजच्या प्रेझेन्समध्ये घडून येतं. ओके, देन टायरोसिन फर्स्ट आयोडाइज टू मोनोआयडोटायरोसिन. आणि इथे काय होतं, टायरोसिन जे आहे त्याचं आयोडायझेशन होतं कशामध्ये, मोनोआयडोटायरोसिनमध्ये, ज्याला MIT म्हणतात, विच फर्दर आयोडाइज इन टू डायआयडोटायरोसिन. आणि त्याचं पुन्हा मोनोआयडोटायरोसिन MITचं आयोडायझेशन डायआयडोटायरोसिनमध्ये होतं, DIT. वन्स MIT अँड DIT फॉर्म थायरोग्लोब्युलिन कपलिंग इज ऑकर इन द फॉलिकल. आणि जे थायरॉइड ग्लँडचे फॉलिकल आहेत त्याच्यामध्ये ह्या MIT आणि DITचं कपलिंग होतं. म्हणजे समजा एक DIT आणि एक MIT मोलिक्यूल कंबाईन झाला तर काय तयार होतं, थायरॉक्झिन म्हणजे T4. ओके, म्हणजे दोन DIT मोलिक्यूल जर एकत्र आले, DIT प्लस DIT म्हणजे 2 2 4, सो थायरॉक्झिन T4 हार्मोन तयार होतं. आणि एक MIT आणि एक DIT मोलिक्यूल एकत्र आला तर 3 आयोडीन मोलिक्यूल म्हणजे ट्रायआयोडोथायरोनिन तयार होतं, त्याची T3. म्हणजे 2 DIT मोलिक्यूल एकत्र आले तर T4 तयार होतो आणि एक MIT आणि एक DIT आला तर T3 तयार होतो. बरोबर आहे, मोनोआयडो म्हणजे एक आयोडीन मोलिक्यूल आणि डायआयडो म्हणजे 2 आयोडीन मोलिक्यूल. सो 1 + 2 = T3. इथे मिस्टेक झाले, नोट्समध्ये मी करेक्ट करून देईल. आणि 2 DIT म्हणजे 2 + 2 4 T4. अशा प्रकारे T3 आणि T4 हार्मोन काय केलं जातं, सिंथेसाइज केलं जातं. देन स्टोरेज ऑफ थायरोग्लोब्युलिन. सो T3 अँड T4 आर स्टोअर इन थायरॉइड फॉलिकल इन कॉम्बिनेशन विथ थायरोग्लोब्युलिन. सो थायरॉइड ग्लँडचे जे थायरॉइड फॉलिकल आहेत त्याच्यामध्ये ही T3 आणि T4 थायरोग्लोब्युलिन सोबत कंबाईन होऊन काय केले जातात, स्टोअर केले जातात. इन कॉम्बिनेशन फॉर्म हार्मोन कॅन बी स्टोअर फॉर मंथ्स टुगेदर. आणि ह्या कॉम्बिनेशन फॉर्ममध्ये ही T3 आणि T4 हार्मोन थायरॉइड ग्लँडमध्ये जवळजवळ महिनाभरासाठी सुद्धा स्टोअर केले जाऊ शकतात. देन रिलीज ऑफ T3 अँड T4. T3 अँड T4चं रिलीज कसं केलं जातं, सो वेनेवर थायरॉइड हार्मोन्स आर नीडेड, जेव्हा जेव्हा बॉडीला थायरॉइड हार्मोन गरजेचं असतं, थायरोग्लोब्युलिन मोलिक्यूल इज इनगल्ड बाय थायरॉइड सेल थ्रू द एंडोसायटोसिस टू फॉर्म वेसिकल कंटेनिंग थायरोग्लोब्युलिन. सो जेव्हा जेव्हा थायरॉइड हार्मोनची बॉडीला गरज असते तेव्हा तेव्हा हा थायरोग्लोब्युलिन मोलिक्यूल थायरॉइड सेलद्वारे इनगल्प म्हणजे आतमध्ये डायजेस्ट केला जातो आणि थायरोग्लोब्युलिनच्या वेसिकल्स तयार केले जातात. लायसोझोम फ्यूज विथ दिस थायरोग्लोब्युलिन वेसिकल टू फॉर्म डायजेस्टिव्ह
vesicle and the proteolytic enzyme digest thyroglobulin to release T3 and T4. सो लायसेझोम जे असतात ते थायरोग्लोबिलिनच्या वेसिकल सोबत कंबाईन होतात आणि त्यांच्यामध्ये प्रोटिओलायटिक एन्झाईम जे आहे ते या थायरोग्लोबिलिन मोलिक्यूलला डायजेस्ट करतं, ब्रेकडाऊन करतं आणि T3 दॅट इज ट्रायआयडोथायरोनिन आणि T4 म्हणजे थायरॉक्सिन हार्मोन बॉडीमध्ये रिलीज केली जातात. देन प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंग ऑफ T3 and T4 in blood circulation. T3 and T4 bind with plasma protein mainly with alpha globulin and preglobulin. सो जी T3 आणि T4 हार्मोन आहेत ही प्लाझ्मा प्रोटीनला ब्लड रिलीज झाली की ब्लडमध्ये प्लाझ्मा प्रोटीनला बाइंड होतात. स्पेसिफिकली कुठल्या प्लाझ्मा प्रोटीनला ती बाइंड होतात तर अल्फा ग्लोब्युलिन आणि प्री ग्लोब्युलिन या दोन प्लाझ्मा प्रोटीनला ती काय होतात जाऊन बाइंड होतात. ओके, सो अशा प्रकारे बॉडीमध्ये थायरॉइड हार्मोन हे तयार केलं जातं आणि रिलीज केलं जातं. देन व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ दिस थायरॉइड हार्मोन. या थायरॉइड हार्मोनची फंक्शन्स काय आहेत तर पहिला आहे इन्क्रीज बेसल मेटाबॉलिक रेट दॅट इज BMR. सो थायरॉइड हार्मोन इन्क्रीज बेसल मेटाबॉलिक रेट. ओके, सो 1 gram glucose on oxidation release 4 calorie energy. Therefore about 240 gram glucose has oxidized for 1000 calorie energy. तर 1 ग्रॅम ग्लुकोजचं ऑक्सिडायझेशन केलं तर 4 कॅलरी एनर्जी मिळते आपल्याला. म्हणून जर बॉडीला 1000 कॅलरी एनर्जीची गरज असेल तर आपल्याला 240 ग्रॅम ग्लुकोज बॉडीमध्ये ऑक्सिडाइज करणं गरजेचं लागतं. पण इफ वी oxidize 1 milligram thyroid hormone injected release 1000 calorie energy. पण 1 मिलीग्रॅम ग्रॅम पण नाही, 1 मिलीग्रॅम थायरॉइड हार्मोन काय करू शकतं 1000 कॅलरीची एनर्जी रिलीज करू शकतं. देअरफॉर थायरॉइड हार्मोन हायली कॅलरीजेनिक. त्याच्यामुळे थायरॉइड हार्मोन काय आहे हायली कॅलरीजेनिक हार्मोन आहे. देन इफेक्ट ऑन ग्रोथवरती अफेक्ट काय करतं द थायरॉइड हार्मोन प्रमोट फिजिकल ग्रोथ ऑफ द चिल्ड्रनची जी बॉडीची ग्रोथ आहे ते थायरॉइड हार्मोन काय करतं ती ग्रोथ जी आहे ती काय करतं प्रमोट करतं. इट हेल्प इन डेव्हलपमेंट बॉडीच्या डेव्हलपमेंटमध्ये हेल्प करतं. मोरेवर थायरॉइड हार्मोन आर मच नीडेड फॉर मेंटल ग्रोथ. त्या इंडिव्हिज्युअलची मेंटॅलिटी किंवा मेंटल ग्रोथ होण्यासाठी थायरॉइड हार्मोन फार गरजेचं असतं बिकॉज इट प्रमोट ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द ब्रेन ड्युरिंग फिटल लाईफ. म्हणजे बाळ जेव्हा छोटं असतं किंवा आईच्या पोटात असतं तेव्हा त्याची ब्रेन डेव्हलपमेंट करण्यामध्ये थायरॉइड हार्मोन महत्त्वाची भूमिका बजावत असतं. इन हायपोसिक्रेशन ऑफ थायरॉइड हार्मोन देर आर चान्सेस ऑफ मेंटल रिटार्डेशन इन चिल्ड्रन. सो लहान वयामध्ये जर थायरॉइड हार्मोनचं सिक्रेशन कमी झालं तर मुलं मेंटली वीक होऊ शकण्याचे चान्सेस जास्त असतात. देन इफेक्ट ऑन कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझमवरती काय इफेक्ट करतं थायरॉइड हार्मोन इन्क्रीज ग्लायकोलायसिस ॲज वेल ॲज ग्लुकोजेनोसिस अँड इन्क्रीज द अपटेक ऑफ ग्लुकोज बाय द सेल. सो ग्लुकोजचं ब्रेकडाऊन आहे ते थायरॉइड हार्मोन वाढवतं आणि सेलमधला ग्लुकोज अपटेक ते इन्क्रीज करतं. थायरॉइड हार्मोन ऑल्सो इन्क्रीज ॲब्सॉर्प्शन ऑफ ग्लुकोज अँड रिलीज ऑफ इन्सुलिन देअरफॉर इन्क्रीज इन कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम. सो ग्लुकोजचा ॲब्सॉर्प्शन थायरॉइड हार्मोन वाढवतं आणि इन्सुलिन रिलीज वाढवतं आणि त्याच्यामुळं कार्बोहायड्रेटचं मेटाबॉलिझम बॉडीमधलं वाढतं. थायरॉइड हार्मोन कॉजेस मोबिलायझेशन ऑफ फॅट फ्रॉम ॲडिपोज टिश्यू देअरफॉर डिप्लिटेटिंग द फॅट स्टोअर. सो ॲडिपोज टिश्यूमधून फॅटचं रिलीज थायरॉइड हार्मोन करतं आणि बॉडीमध्ये फॅट मेटाबॉलिझम युटिलायझेशन वाढवतं. थायरॉइड इन्क्रीज इन थायरॉइड हार्मोन लेवल डिक्रीज द कोलेस्टेरॉल ट्रायग्लिसराईड अँड फॉस्फोलिपिड लेवल. जर थायरॉइड हार्मोनची लेवल बॉडीमध्ये इन्क्रीज झाली तर बॉडीमधली कोलेस्ट्रॉल ट्रायग्लिसराईड या लेवलसुद्धा डिक्रीज होतात. थायरॉइड हार्मोन इन्क्रीज द फॉर्मेशन ऑफ प्रोटीन इन द बॉडी. त्याचबरोबर बॉडीमध्ये प्रोटीन सिंथेसिस जे आहे ते सुद्धा थायरॉइड हार्मोन काय करतं इन्क्रीज करतं. देन इफेक्ट ऑन हार्टवरती इफेक्ट काय होतं थायरॉइड हार्मोनचा तर थायरॉइड हार्मोन इन्क्रीज हार्ट रेट ॲज वेल ॲज फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन. सो पॉझिटिव्ह आयनोट्रॉपिक इफेक्ट अँड पॉझिटिव्ह क्रोनोट्रॉपिक इफेक्ट. पॉझिटिव्ह आयनोट्रॉपिक इफेक्ट मीन इन्क्रीज इन हार्ट रेट अँड पॉझिटिव्ह क्रोनोट्रॉपिक इफेक्ट मीन इन्क्रीज इन फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन. सो थायरॉइड हार्मोन काय करतं हार्टचा हार्ट रेट आणि फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन वाढवतं. अदर इफेक्ट काय काय आहेत तर थायरॉइड हार्मोन काजेस इन्क्रीज इन मसल व्हायगर. सो मसलच्या ज्या व्हायग्रसिटी आहे मसल कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन ते सुद्धा थायरॉइड हार्मोनमुळे स्टिम्युलेट होतं. देन थायरॉइड हार्मोन इज रिक्वायर फॉर नॉर्मल सेक्शुअल फंक्शन. नॉर्मल सेक्शुअल फंक्शन जी आहेत बॉडीची त्याच्यासाठी सुद्धा थायरॉइड हार्मोन काय आहे गरजेचं आहे. देन रेग्युलेशन ऑफ थायरॉइड सिक्रेशन. थायरॉइड सिक्रेशन रेग्युलेट कसं केलं जातं तर इट इज रेग्युलेटेड बाय TCH.
thyroid stimulating hormone, control the regulation of thyroid hormone. So the release of TCH by anterior pituitary lobe regulated by the hypothalamus via negative feedback mechanism. It reaction that causes decrease in function. It occur response to some kind of stimuli. So ज्या वेळी थायरॉइड हार्मोनची बॉडीला गरज असते तेव्हा अँटेरियर लोब आहे जो पिट्युटरी ग्लँडचा तो स्टिम्युलेट केला जातो आणि तिथून थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन रिलीज केलं जातं की जे थायरॉइडचं सिक्रेशन बॉडीमध्ये वाढवतं. आणि ज्या वेळी थायरॉइड हार्मोनचं सिक्रेशन थांबवणं गरजेचं असतं तेव्हा अँटेरियर लोब पिट्युटरी ग्लँडचा इनिबिट केला जातो आणि त्याच्यामुळे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन रिलीज होत नाही आणि बॉडीमधलं थायरॉइड सिक्रेशन काय होतं, कमी होतं. अशा प्रकारे थायरॉइड ग्लँडचं जे सिक्रेशन आहे ते बॉडीमध्ये कंट्रोल केलं जातं. देन थायरॉइड ग्लँडशी रिलेटेड डिसीज कोणते कोणते आहेत, तर पहिला आहे गॉयटर. सो इट इज इनलार्जमेंट ऑफ थायरॉइड ग्लँड की ज्याला आपण गलगंड म्हणतो आपल्या मराठीमध्ये, तो म्हणजे गॉयटर की ज्याच्यामध्ये काय होतं, आयोडीन डिफिशियन्सीमुळे थायरॉइड ग्लँडचं काय होतं, स्वेलिंग होतं किंवा एनलार्जमेंट होतं. कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहेत, कसं ओळखायचं, स्वेलिंग इन द नेक, मानेच्या खाली तिथे स्वेलिंग होतं, ब्रिदिंग डिफिकल्टी, श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो, कफ होतो, हॉर्सनेस, घशाचा आवाज बदलतो, अँड स्वॅलोइंग डिफिकल्टी, गिळायला काय होतो, प्रॉब्लेम होतो. देन दुसरा डिसीज आहे तो हायपोथायरॉइडिझम. इट इज कंडिशन रिझल्टिंग इन द फॉर्म रिड्यूस सर्क्युलेटिंग लेवल ऑफ द T3 अँड T4. सो हायपोथायरॉइडिझम मध्ये काय होतं, तर ब्लडमधून T3 ट्रायआयडोथायरोनिन आणि T4 थायरॉक्सिन या दोन हार्मोनची लेवल काय होते, कमी होते. सो याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहेत, तर गॉयटर, देन पफिनेस ऑफ द फेस, parietal lobe swelling, loss of scalp hair, T-psoasis, that is dropping upper eyelid, dry and thicken and rough yellow skin. Okay, so these are the symptoms of the hypothyroidism. Then hyperthyroidism, it causes Graves disease. सर बॉडीमध्ये आयोडीनचं सिक्रेशन, थायरॉइड हार्मोनचं सिक्रेशन वाढलं तर काय होऊ शकतं, हायपरथायरॉइडिझम होतं आणि त्याच्यामुळे ग्रेव्ज नावाचा डिसीज होतो की ज्याची कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहेत, तर मॉडरेट इनलार्जमेंट ऑफ थायरॉइड ग्लँड, थोडीशी थायरॉइड ग्लँड वाढते, अँड expothalamus means it is lead retractions. Okay, so these are the hyperthyroidism म्हणजे आयोडीनचं सिक्रेशन, थायरॉइड हार्मोनचं सिक्रेशन वाढल्यामुळे होणारा डिसीज तो कोणता, ग्रेव्ज डिसीज. देन नेक्स्ट इज पॅराथायरॉइड ग्लँड. सो ही जर पूर्ण थायरॉइड ग्लँड असेल तर हे येलो कलरचे जे स्पॉट आहेत चार, त्याला काय म्हटलं जातं की जे थायरॉइड ग्लँडच्या बॅक साईडला प्रेझेंट असतात त्यांना पॅराथायरॉइड ग्लँड म्हटलं जातं. सो देर आर 4 पॅराथायरॉइड ग्लँड प्रेझेंट इन ह्युमन बिंगमध्ये अशा 4 पॅराथायरॉइड ग्लँड प्रेझेंट आहेत. पॅराथायरॉइड ग्लँड आर इसेन्शियल फॉर लाईफ ॲज देअर रिमूव्हल कॅन बी कॉज डेथ फ्रॉम अस्फायक्सिया. ओके, आणि हा बॉडीसाठी गरजेचं आहे. जर त्यांचं रिमूव्हल केलं तर डेथ होऊ शकते अस्फायसिया डिसीजमुळे. ओके, सो या पॅराथायरॉइड ग्लँड जे आहे त्याचं फंक्शन्स काय काय आहेत. पॅराथायरॉइड ग्लँड कंटेन चीप सेल विथ सिक्रेट पॅराथायरॉइड हार्मोन. सो पॅराथायरॉइड ग्लँडमध्ये चीप सेल प्रेझेंट असतात की ज्या काय करतात, पॅराथायरॉइड हार्मोन सिक्रेट करतात. द मेन फंक्शन ऑफ पॅराथायरॉइड हार्मोन इज इन्क्रीज ब्लड कॅल्शियम लेवल. पॅराथायरॉइड हार्मोनच्या काय करतं, तर बॉडीमधली कॅल्शियम लेवल जी आहे ती वाढवतं. सो आता या पॅराथायरॉइड हार्मोन रिलेटेड डिसीज कोणते आहेत किंवा पॅराथायरॉइड ग्लँड रिलेटेड डिसीज कोणते आहेत, तर पहिला आहे रिकेट्स की ज्याला आपण धनुर्वात म्हणतो. सो इट इज डिसीज कॅरेक्टराइड बाय बोन डिफॉर्मिटीज इन यंग चिल्ड्रन की लहान मुलांमध्ये काय होतं, बोनमध्ये डिफॉर्मिटीज होतात. द डिसीज इन चिल्ड्रन इज सेट अबाउट 6 मंथ ऑफ लाईफ. वयाच्या 6व्या मंथमध्ये हा बेसिकली डिसीज जो आहे तो दिसून येतो. कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहेत, तर डिफॉर्मिटीज, बोन कशीही तयार होतात, थिक रिस्ट अँड अँकल, रिस्ट जो आहे मनगट ते जाड बनतं, अँकल पायाचा घोटा जाड बनतो, अँड रिटार्ड ग्रोथ जी आहे ती काय होते, थांबते. देन ऑस्टिओमॅलेसिया मीन्स व्हॉट, दिस इन्क्लूड इनॲडॅक्वेट ॲब्सॉर्प्शन ऑफ कॅल्शियम ड्यू टू व्हिटॅमिन डी अँड कॅल्शियम इन डाएट. तर डाएटमध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचं प्रमाण कमी असल्यामुळे त्याचं लेवल बॉडीमधली कॅल्शियमची कमी होते. This disease is limited to female, usually appear after multiple pregnancy and lactation. ऑस्टिओमॅलेसिया डिसीज हा बेसिकली फिमेलमध्ये जास्त होतो. एकदा का प्रेग्नन्सी म्हणजे 2, 3
2 किंवा 3 पेक्षा जास्त प्रेग्नन्सी झाल्या असतील तर प्रेग्नन्सी आणि लॅक्टेशनमुळे तो डिसीज फिमेलमध्ये दिसून येतो. देन हायपोपॅराथायरॉइडिझम म्हणजे इट इज अबनॉर्मली लो लेवल ऑफ कॅल्शियम इन द ब्लड. पॅराथायरॉइड हार्मोनचं सिक्रेशन कमी झाल्यामुळं हायपोपॅराथायरॉइडिझम होतो की ज्याच्यामुळे कॅल्शियम लेवलसुद्धा बॉडीमधली डिक्रीज होते की ज्याच्यामध्ये सायकॅट्रिक डिस्टर्बन्स होतो, परॲस्थीया होतो आणि डेव्हलपमेंट ऑफ कॅटॅरॅक्ट की ज्याच्यामध्ये सायकॅट्रिकली पेशंट डिस्टर्ब होतो आणि आईजमध्ये कॅटॅरॅक्ट म्हणजे मोतीबिंदूसुद्धा डेव्हलप होऊ शकतो. देन हायपर पॅराथायरॉइडिझम म्हणजे पॅराथायरॉइड हार्मोनचं सिक्रेशन वाढणं. सो इट कॅन बी कॉजेस ऑर कॅरेक्टराइज बाय बेसिकली फॉर्मेशन ऑफ रिनल कॅल्शियमचं सिक्रेशन वाढल्यामुळे किडनी स्टोन होतो, पॉलियुरिया युरिनेशन वाढतं, पॉलिडिप्सिया भूक जास्त लागते, ॲनोरेक्झिया मसल विकनेस येतो, जनरल फटिक येतो, थकवा यायला होतो, मसल थकतात अँड कॅल्सिफिकेशन ऑफ सॉफ्ट टिश्यूमध्ये जास्त कॅल्शियम स्टोरेज व्हायला सुरुवात होते. सो दीज आर द सर्टन एक्झाम्पल अँड डिसीज रिलेटेड टू थायरॉइड अँड पॅराथायरॉइड हार्मोन्स. ओके, सो हां, सो इथपर्यंत आपण या सेशनला या लेक्चरचा स्टडी करणार होतो. रिमेनिंग ज्या ग्लँड्स आहेत ॲड्रिनल ग्लँड्स आणि अदर ग्लँड्स त्या आपण काय करूया नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया. ओके, सो हॅपी लर्निंग. थँक्यू सो मच.